आजच्या व्हिडिओमध्ये कोबीचे कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। आता ज्या मंडळींना कोबीची भाजी खायला आवडत नसेल तसे हे वडे नक्की करून बघा। पोटभरीचा कुरकुरीत सगळ्या कुटुंबासाठी अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो। रेसिपी शेवटपर्यंत बघा। जर आवडली तर एक लाईक नक्की करा। चला तर मग सुरुवात करूया। कोबीचे कुरकुरीत वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण ताजा टवटवीत कोबी घेतलेला आहे। आता तुम्हाला माहितीच असेल कोबीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात। लहान मुलं मोठी माणसं सुद्धा याची भाजी खायला मागत नाही। मग अशा वेळेस हे वडे अगदी कारगर ठरू शकतात। तर इथे आपण एक कोबी घेतलेला आहे, मधून चिरून घ्यायचा आहे। आता तुम्हाला जसे वडे करायचे असतील त्यानुसार तुम्ही इथे कोबी घेऊ शकता। आता या मोठ्या कोबीतला फक्त अर्धा कोबीचा आपण हे वडे तयार करणार आहोत। भरपूर होतात, किती होतात, कसं प्रमाण घ्यायचं ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। सगळ्यात पहिल्यांदा उभा पातळ आपल्याला हा कोबी छान चिरून घ्यायचा आहे। कोबी जितका उभा पातळ छान चिराल तितकं यामध्ये पाण्याचा अंश कमी होतो, पीठ कमी लागतं आणि वडे तुमचे छान कुरकुरीत होतात। म्हणून शक्यतो असे हे उभे पातळ आपला छान कोबी चिरून घ्यायचा आहे। तुमच्याकडे जर बटाटा स्लायसर असेल तर त्या स्लायसरवर सुद्धा तुम्ही एकसारखा पातळ उभा चिरू शकता। जर तुम्ही वड्यांसाठी अगदी बारीक कोबी चिरता तर त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहतं आणि खूप जास्त पीठ घालावं लागतं। त्याने तुमचे वडे पिठूळ किंवा कडक होऊ शकतात। आता तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा हे वडे बनवत असाल तर याचं प्रमाण सुद्धा योग्य घेणं गरजेचं आहे। आता तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर त्याने तुम्ही मोजून घेऊ शकता। घरामध्ये तुमच्या मेजरिंग कप नसेल तर एखाद्या वाटीने तुम्ही हा कोबी किंवा बाकीचे जिन्नस मोजून घेऊ शकता। इथे बरोबर या कपाने 4 कप हा उभा पातळ चिरून घेतलेला कोबी घेतलेला आहे। तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हे वडे परफेक्टली तयार करता येतील। आता वडे छान चवीचे खमंग होण्यासाठी इथे आपण एक हिरवं वाटण किंवा एक छान ठेचा तयार केलेला आहे। त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे। त्यामध्ये एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे। हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता। एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। लहान असतील तर थोडं जास्त घ्या। 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे। आलं थोडंसं कमीच घालायचं आहे। सोबतच 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे। आता फोडणीमध्ये घातली की वेगळी काढली जातात, म्हणून या अशा वाटणामध्ये घालायची आहे। आपण इथे 1 चमचाभर धने घेतलेले आहे। अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे। तुमच्याकडे धने जिरे पूड असेल ती नंतर तुम्ही यामध्ये वापरू शकता। अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे। आता हे सगळे जिन्नस मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहोत। थोडं मोठं ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल। तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही तयार करू शकता। अगदी मिनिटभरात तुमचं हे तयार होईल। असा हा ठेचा घालून हे वडे केले की चवीला वडे खमंग आणि छान लागतात। तर हे सगळं जे आपण तयार केलेलं या कोबीवर घालणार आहोत। आता ज्या कपने बरोबर 4 कप तुम्ही कोबी मोजून घेतलेला आहे, अगदी त्याच कपने बरोबर 1 कप बारीक चिरून आपण इथे कोथिंबीर घेतली। कोबीचा तसा थोडा उग्र फ्लेवर असतो, कोथिंबीरमुळे तो बॅलन्स होतो। शिवाय वडे तुमचे छान चवीचे तयार होतात। सोबतच इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे। कांदा शक्यतो उभा चिरून घ्या, म्हणजे सुटसुटीत आणि छान तुमचे वडे तयार होतात। सोबतच इथे आपण 1 चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे। अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग पोळी घेतलेली आहे। पिठा आहे, कोबी आहे, म्हणून हिंग जरूर घालायचं आहे। चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे। अगदी पाव चमचा किंवा 1 टीस्पून आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतली। साठवणीचं रोजचं तिखट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल। याने वड्यांना रंग अगदी छान येतो। आता हे सगळे जिन्नस कोबीमध्ये छान चोळून आपल्याला घ्यायचे आहे। जसं जसं तुम्ही हे चोळत जाल तसं कोबीला स्वतःचं पाणी असतं, ते पाणी यामध्ये रिलीज होतं आणि या पाण्यामध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत। म्हणजे एक्स्ट्रा वेगळं एक थेंबही पाण्याचा आपण इथे वरून उपयोग केलेला नाही। तर इथे तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर कोबीला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे। थोडंसं ओलसर झाल्यासारखं दिसत असेल। आता यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। आता ज्या कपने 4 कप तुम्ही कोबी मोजून घेतला, 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, अगदी त्याच कपने 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे। बेसन पीठ किंवा मूग डाळीचं जे कोणतं असेल ते तुम्ही इथे वापरू शकता। वडे छान कुरकुरीत आणि छान बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे। जर गरज वाटली तर आणखी नंतर वापरणार आहोत। कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तांदूळाचं पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता। ते सुद्धा नसेल तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये कांदे पोह्यांचे जाड पोहे असतात। थोडेसे भाजून घ्यायचे, कडक झाल्यावर मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची। अगदी छान बारीक पूड होते, ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता।
आता सुरुवातीला अर्धा कप आपण इथे कॉर्नफ्लोअर, 1 कप डाळीचं पीठ वापरून हे पीठ असं छान करून घेतलं आहे. जसजसं तुम्ही हे करत जाल तसतसं याला थोडंसं पातळ व्हायला सुरुवात होतं, म्हणजे कोबीला स्वतःचं पाणी सुटतं. थोडंसं ओलसर वाटते म्हणून सेम कपने अर्धा कप आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, म्हणजे बरोबर 1 कप आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. 4 कप कोबी, 1 कप कोथिंबीर, 1 कप डाळीचं पीठ आणि 1 कप आपण इथे कॉर्नफ्लोअर वापरलेलं आहे. असं याचं योग्य प्रमाण घेऊन असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. आता वडे करण्यासाठी परफेक्ट तुमचं हे पीठ तयार आहे. अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. अशी याची छान गोळी झाली, वडा झाला की परफेक्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे असं समजावं. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला वडे थापून घ्यायचे आहे. वडे शक्यतो छोटे छोटे आणि छान पातळ करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी छान कुरकुरीत वडे तुमचे तळले जातील. वडे तुमचे जितके पातळ तितके छान कडक, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. म्हणून शक्यतो असे हे पातळ आणि छान आपल्याला छोटे छोटेच करून घ्यायचे आहे. हे वडे शक्यतो एकाच हाताने करा, म्हणजे अगदी छान सोयीस्करपणे तुम्हाला हे थापता येतील. आता तेल छान कडकडीत करून घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी निगुतीने एक एक वडा आपण सोडणार आहोत. मोठ्या आचेवर छान कडकडीत तेल गरम करून घेतलं, यावर वडा सोडलेला आहे. आता मोठ्या आचेवरच साधारणतः एका वेळेस 4 वडे आपण यामध्ये सोडलेले आहेत आणि संपूर्ण मोठ्या आचेवरच 6 ते 7 मिनिटं दोन्ही बाजूने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आता वडे जर तुमचे हलके फुलके पोकळ झाले असतील तसे हे तेलावर तरंगू लागतात. याचा अर्थ तुमचे वडे 100% पोकळ हलके झालेले आहेत. असे तेलावर तरंगू लागले, बुडबुडे थोडी कमी झाले की आपण याची बाजू उलटून घेणार आहोत आणि मोठ्या आचेवर दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 ते 4 मिनिटं छान तळून घेणार आहोत. म्हणजे मोठ्या आचेवरच 7 ते 8 मिनिटं आपण हा वडा मस्त तळून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटानंतर दोन्ही बाजूने बघू शकता असा हा छान गोल्डन रंगावर, सोनेरी रंगावर वडा छान खरपूस तळून झालेला आहे. असे हे वडे आपले झालेले आहे. एकदम छान पातळ छोटे छोटे केल्यामुळे तळायला तसा फार जास्त वेळ लागत नाही आणि आपण घेतलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे अजिबात तुम्हाला हे कच्चं ठेवायचं नाही, मस्त खरपूस तळून घ्यायचं आहे. असे आपण इथे काही वडे तळून घेतलेले आहे आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 20 ते 22 वडे तुमचे मध्यम आकाराचे तयार होतात. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार, एकदम सॉफ्ट आणि अगदी छान चवीचे तुमचे हे कोबीचे वडे खाण्यासाठी तयार आहे. शिवाय खूप कमी तेलकट तुमचे हे वडे तयार होतात. आता हे वडे इतके छान लागतात, याबरोबर अजिबात चटणी वगैरे लागत नाही, नुसतेच खायला सुद्धा छान लागतात. मुलांना डब्याला देण्यासाठी, प्रवासाला नेण्यासाठी, मधल्या वेळेत करून देण्यासाठी अगदी छान आहे. 2 दिवस हे वडे अगदी छान टिकतात, कारण आपण यामध्ये 1 थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही. वडापावची आपण जी लाल चटणी दाखवलेली होती ती असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.